नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर इंग्लिश क्लास या युट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. मागच्या मी एक पोस्ट अपलोड केली होती. तर पोस्ट बघा कशी होती. ही शुड हॅव बीन मोर केअरफुल. बरोबर. आता मला अशी कमेंट आली की तुम्ही इथं हे जे बिन वापरले हे तुम्ही पॅसिव्ह वॉइस आहे. म्हणजे मी एक पोस्ट टाकली होती की असं हे वाक्य ही शुड हॅव बीन मोर केअरफुल आणि खाली ऑप्शन होते ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह वॉइस. बरोबर. तर मी ऍक्टिव्ह वॉइसला करेक्शन केलं होतं. पण हे वाक्य तुमचं ऍक्टिव्ह वॉइसच आहे. कसं ऍक्टिव्ह वॉइस आहे हेच तुम्हाला मी आज एक्सप्लेन करणार आहे. आणि मला त्याच्यावर माझ्या एका सबस्क्रायबरनी मला कमेंट केली की सर हे ऍक्टिव्ह वॉइसच का आहे. कारण की त्यांनी मला बरेच बघा तुम्हाला स्क्रीनवर मी त्यांचे कमेंट्स पण मी दाखवत आहे, पाहून घ्या. आणि त्यांनी बरंच म्हणजे त्यांनी गुगलला पण पाहिले, गुगलच्या AI ला पण त्यांनी जाऊन ते सर्च केले. त्यांचं माझं थोडंसं वाद नाही म्हणणार ना, म्हणजे त्यांचे क्वेरीज बघा. हुशार विद्यार्थी असेल तर मला तो प्रश्न विचारणारच आणि कमेंट करून ते विचारणारच. ओके. बघा, आज या सेशन मध्ये आपण बी आणि बिन चे इंग्रजीतील महत्व आणि यांचा वापर बघा. यांना बेसिक पासून तुम्हाला घेऊन जाईल, त्यांचे प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करून देईल. आणि हे वाक्य तुमचं ऍक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे हे परत मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे पूर्ण लेक्चर पाहिल्यानंतर मला तुम्ही त्याचं उत्तर द्या. ओके. बघा, आधी मुळात आपण पाहूया बी म्हणजे काय. बघा, तुम्हाला क्रियापद माहिती असते. काय क्रियापद म्हणजे काय? वर्ब. जसे की बघा, टू, बी आणि वॉज आणि बीन हे काय याचं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड फॉर्म. आता हे टू बी म्हणजे काय असतं की तुमचं ऍम, इज, आर. आणि सेकंड फॉर्म म्हणजे काय तुमचं वॉज आणि वर. थर्ड फॉर्मचं असं काय नाही, डायरेक्टली बिन तुम्ही यूज करू शकता. बघा, आता तुम्हाला ऍमिझरचा कन्सेप्ट समजावतो. बघा, लक्षात घ्या, मी काय नोट्स काढले. बीचा वापर पहिला आहे काय तुमचा ऍमिझर म्हणून पण होतो. बरोबर. आता याचा अर्थ काय? बीचा होणे किंवा असणे हा क्रियापद म्हणून. आलं लक्षात? जेव्हा तुम्ही त्याला ऍमिझर म्हणून जर वापरता वाक्यामध्ये तर त्याचा अर्थ काय होतो? आहे, आहात किंवा आहोत. काय आहोत. जसे की बघा तुम्हाला काय करायचंय, आय असेल तर ऍम, ही, शी, इट. आणि नेम असेल तर काय वापरायचंय तुम्हाला? इज. आणि वी, यू. आणि दे असेल तर आर. बघा, आता याची वाक्यरचना बघा. ह्याच्यामध्ये याचा अर्थ काय होतो की आय एम हॅपी म्हणजे काय? मी आनंदी आहे. काय? मी आनंदी आहे. ही इज हॅपी म्हणजे काय? तो आनंदी आहे. आता सेम बघा, ज्यावेळेस तुम्हाला आय हे झाला ऍमिझरचा पहिला वापर. बघा, लक्षात घ्या, हा बी चा पहिला वापर आहे ऍमिझर म्हणून. ओके. बघा, जिथं तुम्हाला टू बीचं रूप बघा ग्रामॅटिकल मध्ये ना तुम्हाला की बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असं येतं की टू बीचं रूप वापरा. काय? टू बीचं रूप वापरा. मग त्यावेळेस तुम्हाला काय टू बीचं रूप म्हणून समजून घ्यायचे. जर वर्तमान काळी असेल तर ऍमिझर आणि भूतकाळी असेल तर वॉज वेअर. हे लक्षात घ्यायचे तुम्हाला. ओके. आता भूतकाळी म्हणलं तर बघा, आय साठी पण तुम्ही वॉज वापरणार, ही शीट साठी पण वॉज आणि वी, यू, दे साठी वर. बघा, वॉज आणि वर. आता याचा अर्थ काय होतो बघा, होता, होतो. आता इथं काय, आय वॉज हॅपी म्हणजे मी आनंदी होतो. ही वॉज हॅपी म्हणजे तो आनंदी होता. ओके, आलं लक्षात? आता ह्या टू बीचं एक भविष्यकाळी पण रूप आहे. बघा, समजावतो तुम्हाला, हे बारीकीने समजून घ्या. बीचा पहिला ऍम, इज, आर, दुसरा आहे वॉज वेअर लिहून दिले.
त्याचा अर्थ होतो होतो, होता. बघा आता याचं भविष्यकाळी रूप बघा काय आहे. बीचं तुम्हाला डायरेक्टली काय वापरायचंय, विल बी. काय भविष्यकाळ बघा लिहून घ्या. हे कन्सेप्ट जर क्लिअर नसतील तर तुम्हाला ग्रामर पण जमणार नाही, बोलता पण येणार नाही आणि लिहिता पण येणार नाही. ओके, पूर्ण पहा लेक्चर, मग लक्षात येऊन जाईल. बघा विल बी काय, आय विल बी हॅपी, म्हणजे मी आनंदी असेन. म्हणजे इथं असेन, असणार, असेल. आय विल बी हॅपी म्हणजे काय, मी आनंदी असेन किंवा असणार किंवा असेल. इथं घ्या ही विल बी हॅपी म्हणजे काय, तो आनंदी असेल. आलं लक्षात. ओके. बघा ह्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे याचा खूप छान आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ह्यांचे अर्थ काय होतात बघा. नोट घ्या, ज्याप्रमाणे इंग्रजीत एम, इज, आर, वॉज, वेअर, विल बी ही रूपे ही बी ची रूपे आहेत, तसं मराठीत आहे, होता, असेल ही असणीची रूपे आहेत. बघा मी इथं काय दिलंय तुम्हाला, असणे. बरोबर. ह्याची रूपे काय आहेत, आहे, आहोत, नंतर अजून काय, होता, होतो आणि असणे. बरोबर. असेल ही काय, असणीची रूपे आहेत ह्याची, एम, इज, आर, वॉज, वेअर आणि विल बी. ओके, ह्याची रूपे आहेत. बघा हे लक्षात आलं तुमच्या, नोट आहे, लिहून घ्या. त्याच्यानंतर बघा हे समजून घ्या एक एक कन्सेप्ट, कारण की हे जे कसं आहे एकदा नाही कळलं तर परत तुमची गडबड होईल, शेवटपर्यंत गडबड होईल. काय, शेवटपर्यंत गडबड होऊन जाईल. बघा एम, इज, आर बघा चा मराठीत अर्थ आहे, आहोत, नंतर आहात, असा तर होतोच, पण त्याच्याशिवाय त्याचा अर्थ असतो, असतं, असतात असं पण होतो. बघा बघा ह्यांचा अर्थ तसा म्हणजे कसा होतो ते बघा. दुकान रात्री 9:30 वाजेपर्यंत उघडं असतं. काय, दुकान म्हणजे काय, तुमचं शॉप. बघा द शॉप, द शॉप इज ओपन टिल 9:30 PM. म्हणजे काय की तुमचं दुकान 9:30 वाजेपर्यंत उघडं असतं. बरोबर. म्हणजे इथं अर्थ काय झालेला याचा, असतो, है की नाही. बघा त्याच्यानंतरची वाक्यरचना, नंतर आहे ही इज ऑलवेज हॅपी म्हणजे तो नेहमी आनंदी असतो. काय, तो नेहमी आनंदी असतो. बघा ही इज ऑलवेज हॅपी, तो नेहमी आनंदी असतो. बघा ऍम अर्थ अजून एक अर्थ होतो, असतो, असतं, असतात. ह्याचा पहिला अर्थ काय पाहिला आपण, आहे, आहात, आहोत. बरोबर. त्याच्यानंतर बघा दुसरं एकदम, असे प्रसंग दुर्मिळ असतात म्हणजे काय, सच occasions आर रेअर. ओके. त्यानंतरचं पहा म्हणजे असे प्रसंग दुर्मिळ असतात. त्यानंतर युजली, युजली आय एम ऍट होम ऑन संडे म्हणजे युजली काय, साधारणपणे मी रविवारी घरीच असतो. आलं लक्षात, घरी असतो. ह्या प्रत्येक वाक्यरचनांचा अर्थ काय झालाय, असतो, असतात, असतात. ओके. आता ह्याच्यानंतर बघा बघा हे लक्षात घ्या, ज्या वेळेस तुम्ही असे हे जे हे वापरणार ना शब्द कुठले, युजली, सच, ऑलवेज, तेव्हा त्यांचा अर्थ काय होतो की असतो, असतात. ओके, असा त्याचा अर्थ होतो. आता ह्याच्यानंतर पहा ही जी वाक्यरचना, आता हे जे शिकलो आपण यांचा सराव करा. आता हे जे ॲमिजार आहे ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय,
बघा ह्याचं सूत्र समजून घ्या. हे ॲमिझर आहे, ह्यालाच प्लस आपण काय करू, वॉज, वर आणि काय विशेषण म्हणजेच ऍडजेक्टिव्ह. जर आपण ॲमिझर आणि वॉजवेअर नंतर जर ऍडजेक्टिव्ह घेतलं तर त्याचा अर्थ काय होतो बघा. अर्थ त्याचा काय होतो ते समजून घ्या. कारण की बघा, तुम्ही नॉर्मली परफेक्ट प्रेझेंट टेन्स मध्ये मी आलो आहे, मी खाल्ला आहे म्हणजे काय, ल आहे असा त्याचा अर्थ होतो, बरोबर. तसाच सेम अर्थ तुमचा हे ॲमिझर आणि नंतर ऍडजेक्टिव्ह घेतल्यानंतर बघा. फॉर एक्झाम्पल, आय एम टायर्ड म्हणजे काय, मी थकलेला आहे. जर आपण इथं जर हे घेतलं, आय वॉज टायर्ड म्हणजे मी थकलेला होतो. आलं लक्षात. हे तुम्हाला वाचनाने आणि सरावाने ह्या गोष्टी तुमच्या क्लिअर होते. बघा, गडबडून जायचं नाही. हे काय मोजकेच कन्सेप्ट आहेत, एवढं काय अवघड नाहीये, काय रॉकेट सायन्स नाहीये. ओके, यासाठी तुम्हाला वाचन, लिखाण आणि बोलणं क्लिअर. ओके, त्यानंतर पहा, वन सेकंड. ठीक आहे, चलो. आय एम थर्स्टी म्हणजे काय, मी तहानलेला आहे, बरोबर. जर तुम्ही इथं असं घेतलं, ही वॉज थर्स्टी म्हणजे काय, तो तहानलेला होता. बघा, हा एक कन्सेप्ट आहे. त्याच्यानंतर काय, आपण म्हणतो ना की आय वॉज सरप्राइज्ड म्हणजे मी, सॉरी हा दुसरा कन्सेप्ट आहे, सॉरी. ही वॉज थर्स्टी म्हणजे काय, तो थकलेला होता, सॉरी तो तहानलेला होता, बरोबर. आता आहे कन्सेप्ट झाला. आता ह्याच्यानंतर बघा, ह्यानंतर जो कन्सेप्ट आहे तुमचा, बघा समजून घ्या, आता गडबड करू नका. वॉजवेअरचा कन्सेप्ट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला नंतर काय आहे की वॉजवेअर नंतरचा अर्थ काही वेळेला तुम्ही झाला, झालो, झाले असं पण त्याचा अर्थ लावू शकता. काय, झाला, झालो. ओके, बघा, आय वॉज सरप्राइज म्हणजे मी आश्चर्यचकित झालो, है की नाही. ही वॉज फ्रायटेन, ही वॉज फ्रायटेन म्हणजे काय, की तो भयभीत झाला. आलं लक्षात. काही ठिकाणी वॉजवेअरचा अर्थ हा काय होतो, झाला, झालो. ओके, असा अर्थ होतो. हे समजून घ्या. ह्याचे हे काय की तुम्हाला इथं वर्बचं थर्ड फॉर्म वाटतं, पण तुम्हाला त्यांचा वापर हे वाचनाने आणि लिखाणाने हे कन्सेप्ट तुमचे क्लिअर होऊन जातील. ओके, ह्याला काय कुठं तुम्हाला असं काय डायरेक्टली काय कन्सेप्टचं एक्सप्लेनेशन वगैरे तुम्हाला कुठं भेटणार नाही. तुम्हाला भेटलं तर ठीक आहे, वेल अँड गुड. नाही भेटलं तर त्याच्यावर एकच पर्याय आहे, रायटिंग आणि बोलणं आणि नंतर लिखाण, बोलणं. ओके, ह्या दोन गोष्टी आणि सराव. ओके, ह्या गोष्टी तुमचं हे क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतरचं पहा, ह्याच्यानंतरचा कन्सेप्ट आहे बीनचा. आता आपण येऊ मूल मुद्द्यावर. बी आपण पाहिला आता बीचा वापर, हे की नाही. आता येऊया आपण बीनवर. बघा, बीनचा एक अर्थ काय, बीनचा उपयोग तुम्ही काय, जाऊन येणे, येणे किंवा येऊन जाणे. काय, येऊन जाणे, बीनचा हा एक अर्थ होतो. बघा, बी टू मार्केट म्हणजे काय, मी मार्केटला जाऊन आलो आहे. काय, मी मार्केटला जाऊन आलो आहे. बघा, दुसरं वाक्य, द डॉक्टर हॅज बीन टू, सॉरी, द जस्ट इन, द डॉक्टर हॅज जस्ट बीन हिअर. काय, द डॉक्टर हॅज जस्ट बीन हिअर म्हणजे डॉक्टर आता तिथे येऊन गेलेले आहेत. आलं लक्षात. त्याच्यानंतरचं पहा,
त्याचा अजून एक अर्थ होतो भेट देणे. काय? भेट भेट देणे. बघा, जाणे असा पण एक अर्थ होतो. कशाचा? बिनचा. बघा त्याची वाक्यरचना. ही वाक्यरचना तुम्ही पाठच करा. कुठली? ही वाली पाठच करून टाका. हॅव यू एव्हर बीन टू पुणे? हे तर तुम्ही डायरेक्टली चेंज करा. अमेरिका करा, पुणे करा, मुंबई करा, मार्केट करा. तू कधी मार्केटला गेला आहेस का? किंवा हॅव एव्हर बीन टू पुणे? तू कधी पुण्याला गेला आहेस का? हे पाठच करून ठेवा ही रचना. ओके. आता त्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा, तो जो कन्सेप्ट आहे तुमचा, ज्यावेळेस तुम्ही मॉडल एक्झुलरली घेता, काय मॉडल एक्झुलरली तुम्ही वापरता, त्याच्यानंतर तुम्हाला ह्या बीचा उपयोग का होतो बघा. त्याच्यामध्ये बी पण आहे आणि बिन पण आहे. बघा त्याचा अर्थ काय होतो. इथं अर्थ बघितले, याचे दोन अर्थ सांगितले. आता इथं बिनचा अर्थ असणे होतो. बघा काय, इथं बिनचा अर्थ काय आहे? असणे झालेलं आहे. बघा कसं. आता ज्यावेळेस तुम्ही मॉडल एक्झुलरली, बघा लक्षात घ्या, मॉडल एक्झुलरली म्हणजेच बघा, आय शुड बी हॅपी. आता ह्याच्यामध्ये बीचा अर्थ काय झालेला आहे? असणे. म्हणजे काय? मी आनंदी असायला पाहिजे. ओके, आलं लक्षात? बघा ही कॅन बी लेट म्हणजे त्याला उशीर होऊ शकतो. बघा बीचे मी अर्थ काय सांगितले होते? दोन. एक होणे आहे की नाही, एक असणे. म्हणजे ही कॅन बी लेट म्हणजे त्याला उशीर होऊ शकतो. आता त्याच्यानंतर येऊ मूळ मुद्द्यावर. ही शुड हॅव बीन मोर केअरफुल. ओके. आता लक्षात ठेवा, ही शुड हॅव बीन मोर केअरफुल म्हणजे तो जास्त काळजीपूर्वक असायला पाहिजे होता किंवा हवा होता. कशाचा अर्थ? ह्याचा. तो जास्त काळजीपूर्वक असायला हवा होता किंवा पाहिजे होता. आता लक्षात घ्या, नोट घ्या. शुड हॅव नंतर बघा, शुड हॅव नंतर नॉर्मली आपण काय करतो? वर्बचं थर्ड फॉर्म घेतो. बरोबर, वर्बचं थर्ड फॉर्म घेतो. आता इथं बीचं काय वापरले आपण? बीन हे थर्ड फॉर्म इथं वापरलेले, म्हणून इथे याचा अर्थ काय झालेला आहे? असणे. आणि हे वाक्य तुमचं आहे ऍक्टिव्ह व्हॉइसचं, पॅसिव्ह व्हॉइसचं नाही. आलं लक्षात? पॅसिव्ह व्हॉइस मध्ये म्हणलं तर तुम्हाला शुड हॅव नंतर डायरेक्टली बीन आणि नंतर मग वर्बचा थर्ड फॉर्म येतो. आलं लक्षात? हे दोन्हीमधला हाच फरक आहे. बघा ह्या सेशन मध्ये तुम्हाला काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशन मध्ये ह्यानंतरचा जो कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.